डेकोरेशन असं की बघणाऱ्यांच्या नजरा थबकतील. दोन चाकं विरुद्ध दिशेने फिरणारी आणि मध्ये गणपती आहे की नाही, डोळ्यांना भुरळ घालणारं आणि लक्ष वेधून घेणारं मस्त डेकोरेशन. नमस्कार मंडळी, अमेझिंग आर्टमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आवडेल काय स्वतः बनवायला? तर चला तर मग आज आपण हे भन्नाट कायनेटिक व्हील कसं बनवायचं ते बघूया. या व्हिडिओमध्ये मी या डेकोरेशनमध्ये वापरली जाणारी मोटार, पुल्ली, त्यांची रचना, बॅकग्राऊंड, ही व्हील्स कशी बनवायची, एकमेकांना कशी जोडायची आणि ही चाकं नेमकी एकमेकांच्या उलट दिशेने कशी काय फिरतात ते एकदम सविस्तरपणे सांगणार आहे. मग एकही स्टेप मिस न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हे डेकोरेशन फक्त बघण्यासच नव्हे तर बनवायला देखील तितकंच मजेशीर आहे. आणि हो, शिवाय या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला खास उपयोगी टिप्सही देणार आहे, ज्यामुळे तुमचं डेकोरेशन परफेक्ट बनवायला नक्की मदत होईल. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण आणि लक्षपूर्वक बघा आणि एकही स्टेप मिस होऊ देऊ नका. सर्वप्रथम जाणून घेऊया आपल्या मोटरबद्दल. आपल्याला जी मोटर लागणार आहे तिच्या मॉडेलचा नंबर आहे RS555. ही मोटर एक 12 व्होल्टची आणि 3 अँपिअरवर चालणारी हाय टॉर्क मोटर आहे, जी अगदी दमदार परफॉर्मन्स देते. तुम्हाला जी खाली दिसते ती म्हणजे ही मोटर आणि पुढच्या भागात दिसणारा हा गिअरबॉक्स आहे. याच गिअरबॉक्समुळे मोटरचा स्पीड कमी होऊन 4000 RPM पासून साधारण 60 RPM पर्यंत कमी होतो. ही मोटर मी जवळच्या इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये घेतलेली आहे, पण तुमच्यासाठी मी ही ऑनलाईन कुठे मिळते त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी या मोटरला वायर कनेक्ट करत आहे. तुम्ही सोल्डरिंगही करू शकता किंवा कनेक्टर वापरून वायर सहज जोडू शकता. चला पाहूया मोटरचा स्पीड कसा आहे. या मोटरचा शाफ्ट थोडा छोटा असल्यामुळे याच्यावर डायरेक्ट पुली बसवणं शक्य नाही, म्हणून मी इथे एक कपलर वापरून त्याच्यावर स्टीलचा रॉड लावत आहे. या स्टीलच्या रॉडऐवजी तुम्ही हाफ थ्रेडेड बोल्ट किंवा स्टड सुद्धा वापरू शकता. या कपलरची पण मी एक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि इथे एक महत्त्वाची टीप, जर शाफ्ट कपलरमध्ये सैल बसत असेल तर घाबरण्याचं काहीच कारण नाही. पेपर टेप हा एकदम सोपा आणि उपयोगी उपाय आहे. मी देखील इथे शाफ्टवर पेपर टेप गुंडाळलेली आहे, ज्यामुळे कपलर शाफ्टवर घट्ट बसतं. टेप लावल्यानंतर स्क्रूने व्यवस्थित टाईट केलं की झालं काम. कायनेटिक व्हील फिरवण्यासाठी आपल्याला 4 पुल्ली लागणार आहेत. त्यापैकी 2 पुल्ली मी कपडे वाळत घालण्याचा जो स्टँडला वापरतात ना त्या घेतलेल्या आहेत, आणि उरलेल्या 2 मी ट्रॉली व्हील्स वापरून बनवलेल्या आहेत. या तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात सहज मिळतील. तुम्ही पुल्ली, ट्रॉली व्हील्स किंवा दोऱ्यांची रीळ वापरू शकता. या ट्रॉली व्हील्सवरचं रबर काढून टाकलंय, त्याच्यामुळे ही एक ग्रूव्ह दिसते त्याच्यात, ज्यात आपला रोप नीट बसतो. या व्हील्सचा डायमीटर 10 मिलीमीटर आहे आणि मी यासाठी त्याच साईजचा ॲलन बोल्ट घेतलेला आहे, ज्याच्यावर मी ही 2 व्हील्स बसवणार आहे. मोटर ठेवण्यासाठी मी एक छोटं लाकडी टेबल बनवून घेणार आहे. याचा टॉप साधारण 4.5 बाय 4.5 इंच एवढा आहे आणि या टेबलची उंची 5 इंच आहे. माझा गणपती ठेवायचा जो चौरंग आहे त्याची उंची 7.5 इंच आहे आणि डेकोरेशन मांडल्यावर मोटर दिसू नये म्हणून त्याच्यापेक्षा कमी उंचीचा टेबल मला लागणार आहे. त्याच्यासाठी मी हे 5 इंचाचं टेबल बनवलेलं आहे आणि याच्यावर मला आपली मोटर बसवायची आहे. चला, इथे आधी आपण या 2 पट्ट्या लावून घेऊया आणि मध्ये मोटर बसवूया. आपली क्लिप बसवून झालेली आहे. आता आपल्याला ही मोटर या क्लिपमध्ये बसवून तिला टाईट करून घ्यायचं आहे आणि आपली पुल्ली आपण याच्यावर बसवणार आहोत. तर इथे आधी आपण पेपर टेप वापरून मग या पुल्ली या शाफ्टवर बसवून घेऊया. कायनेटिक व्हील बसवण्यासाठी मी एक 15.5 इंच बाय 1.5 इंच बाय 10 मिलीमीटरची एक लाकडी पट्टी घेतलेली आहे. इथे मी एक होल केलेला आहे. इथे आपल्याला आपली ट्रॉली व्हील्स बसवायची आहेत. आपल्या कायनेटिक व्हील्सचं डायमीटर 22 इंच आहे, म्हणजेच रेडियस 11 इंच आहे. तर आपली मोटर या होलपासून 11 इंचापेक्षा जास्त दूर पाहिजे, म्हणून मी साधारण 14 इंचावर बसवणार आहे. आता आपल्या पट्टीच्या खाली या मी 3 पट्ट्या C आकारात अशा प्रकारे लावणार आहे की त्या आपल्या मोटरच्या बाजूला ज्या 2 पट्ट्या बसवल्या होत्या त्याच्यावर व्यवस्थित बसतील. आपल्या डेकोरेशनच्या बॅकग्राऊंडसाठी मी सनबोर्डचा वापर करणार आहे. तर मी हा एक 24 इंच बाय 32 इंचाचा सनबोर्ड घेतलेला आहे आणि या सनबोर्डची थिकनेस आहे 3 मिलीमीटर. सनबोर्ड आधी आपण वरून अर्धवर्तुळाकार आकारात कापून घेऊया. या अर्धवर्तुळाकार आकाराचा जो सेंटर आहे तिथे आपले कायनेटिक व्हील्स आपण ॲलन बोल्टवर बसवणार आहोत, म्हणून मी हे होल थोडं मोठं करून घेतलंय. आपली सजावट अधिक आकर्षक दिसावी म्हणून या सनबोर्डवर गोल्डन कलरचा पेपर लावून घेऊया.
या वरच्या होल पासून 14 इंच खाली मी अजून एक होल बनवलेला आहे. इथे आपली मोटर बसणार आहे. चला तर मग आपण आपला हा स्टँड सनबोर्डवर चिकटवून घेऊया. आपलं हे जे डेकोरेशनचं बॅकग्राऊंड आहे ते व्यवस्थित उभं राहावं यासाठी आपल्याला एक स्टँड लागणार आहे. तर त्यासाठी मी 2 स्टँड बनवून घेतलेत. तेही आपण या सनबोर्डवर मागे बसवून घेऊया. अशा प्रकारे आपला स्टँड रेडी झालेला आहे. आणि आता आपण जे सपोर्ट दिलेत त्याच्यामुळे हा स्टँड व्यवस्थित उभा राहू शकतो. ही आहेत आपली कायनेटिक व्हील्स. ही व्हील्स मी पांढऱ्या रंगाच्या फोमशीट पासून बनवून घेतलेली आहेत. ही सनबोर्ड, MDF किंवा पुठ्ठ्यापासूनही बनवू शकतो. व्हील्स मध्ये जे डिझाईन केलंय त्यात खूप ऑप्शन्स आहेत. तुम्हाला नेटवर खूप डिझाईन्स मिळू शकतील. जर मशीनवर हे डिझाईन कट करून घेतलं तर त्याला चांगलं फिनिशिंग येतं, पण मशीनवर कापड थोडं महाग पडतं. तुम्ही स्वतः सुद्धा घरी काळजीपूर्वक कापून घेऊ शकता. यांचा डायमीटर 22 इंच आहे आणि ही 2 व्हील्स आहेत. ही दोन्ही व्हील्स सेम आहेत, फक्त बसवताना आपण ती एकमेकांच्या मिरर इमेज प्रमाणे बसवणार आहोत. ही व्हील्स अधिक आकर्षक बनवण्यासाठी मी त्यांच्या अर्ध्या भागाला लाल रंगाने रंगवून घेत आहे. या व्हील्सच्या मागच्या बाजूला मगाशी मी जी ट्रॉली व्हील्स दाखवली होती ती फेवी बॉन्ड्सने चिकटवून घेणार आहे. आता आपण फायनल असेंब्लीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हा ॲलन बोल्ट घेतलेला आहे. या बोल्टमध्ये वॉशर टाकून त्यानंतर मी पहिलं कायनेटिक व्हील या बोल्टमध्ये बसवलेलं आहे. त्यानंतर परत 2 वॉशर टाकून आपण दुसरं व्हील लावणार आहोत. हे दुसरं व्हील पहिल्या व्हीलच्या मिरर इमेज प्रमाणे लावायचं आहे, म्हणजे एक उलट आणि एक सुलट फिरताना त्याच्यात छान पॅटर्न तयार होईल. आता हा ॲलन बोल्ट आपल्या गोल्डन बॅकग्राऊंडवर बसवून घेऊया. आपली दोन्ही व्हील्स बॅकग्राऊंडवर बसवून झालेली आहेत आणि दोन्ही छानपैकी ह्या ॲलन बोल्टवर गोल फिरतायत. आता आपल्याला फक्त मोटर लावायची आहे, तर पटापट मोटर लावून घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी या मोटरच्या शाफ्टवर पेपर टेप लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावर आता मी हे पुली व्हील्स बसवून घेतोय. आपलं कायनेटिक व्हील मोटरने फिरण्यासाठी आपल्याला एक रोप लावायचा आहे. तर या रोपसाठी मी ही एक लेस घेतलेली आहे. ही एक राऊंड लेस आहे आणि ही थोडीशी स्ट्रेचेबल असते, ज्याच्यामुळे आपल्याला ही पुल्लीवर बेल्ट सारखी लावता येणार आहे. तिची दोन्ही टोकं आपण एकमेकांना चिकटवून वरून स्टॅपलरची पिन मारून जोडणार आहोत. लेसऐवजी तुम्ही मोठं रबर, इलास्टिक बँड सुद्धा वापरू शकता. आणि आपल्याला ते आपल्या पुलीजवर थोडंसं स्ट्रेच करून बसवायचं आहे. आपला पहिला रोप जो आहे तो आपण इथे डावीकडे जी फिगर आहे त्याप्रमाणे बसवणार आहोत. जेव्हा माझी खालची पुल्ली क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरेल तेव्हा माझं वरचं व्हील हे देखील क्लॉकवाईज डायरेक्शनमध्येच फिरणार आहे. आता जेव्हा मी दुसरा रोप बसवणार आहे तेव्हा तो मी 8च्या आकारात बसवणार आहे. इथे मी तो उजवीकडच्या फिगरमध्ये दाखवलेला आहे. जेव्हा मी रोप असा बसवेन तेव्हा माझी खालची पुल्ली जेव्हा क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरेल तेव्हा माझी वरची पुल्ली ही अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरणार आहे. आणि ही दोन्ही व्हील्स माझी एकमेकांसमोर जेव्हा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरतील तेव्हा एक सुंदर पॅटर्न बनतो. इथे अजून एक महत्त्वाची टीप. आपल्या मोटरचा स्पीड आहे साधारण 70 RPM आणि दोन्ही व्हील जेव्हा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरणार आहेत तेव्हा त्यांचा रिलेटिव्ह स्पीड साधारण 140 RPM होईल, जो खूप जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा स्पीड कमी करायला लागणार आहे. त्याच्यासाठी मी हा एक स्पीड कंट्रोलर वापरणार आहे. हा एक स्पीड कंट्रोलर हा आपल्या मोटरच्या आणि पॉवर सप्लायच्या मध्ये बसवायचा आहे. या स्पीड कंट्रोलरची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा स्पीड कंट्रोलर आपण मोटरच्या आणि पॉवर सप्लायच्या मध्ये बसवून घेऊया आणि या स्पीड कंट्रोलच्या नॉबने मी या मोटरचा स्पीड कमी जास्त करू शकतो. आणि याप्रमाणे मला ज्या स्पीडला व्हील फिरवायचा आहे तो स्पीड मी ॲडजस्ट करू शकतो. चला तर मग आपलं पूर्ण डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता आपलं हे डेकोरेशन कसं दिसतं ते आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबरही शेअर करा. आणि ही व्हील्स वापरून मी अजून एक वॉलपीस सुद्धा बनवलेला आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच चॅनलवर टाकणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.